सरीच्या सारीत किती सजून गजुना, किती सजून गजुना, कुणाची दिसतेस ग माझी नवरी दिसतेस ग, कुणाची दिसतेस ग माझी नवरी दिसतेस ग, सरीच्या सारीत. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या डीजे प्रसाद रिमिक्स या यूट्यूब चॅनलवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जो स्क्रीनवरती व्हिडिओ पाहता तशा प्रकारचा व्हिडिओ आज आपण बनवणार आहोत. मित्रांनो, असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशनची मदत लागणार आहे. त्या ॲप्लिकेशनची जी लिंक आहे मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, त्यातून तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, मी माझं काइनमास्टर ॲप्लिकेशनचं जे व्हर्जन आहे ते चेंज केलेलं आहे, कारण की पहिल्या काइनमास्टरला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी जे नवीन काइनमास्टर या ठिकाणी घेतलेलं आहे. तर नवीन काइनमास्टर ॲप्लिकेशनची लिंक माझ्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण जे पण काय मटेरियल यूज केलं त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यातून तुम्ही ते मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, मटेरियल डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ओपन करण्यासाठी पासवर्डची गरज लागणार आहे. तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठे मिळेल, त्यामुळे व्हिडिओने स्किप करता पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत माझा टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत मला इंस्टाग्रामवरती फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून घ्या. इंस्टाग्राम आयडीची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुमच्या ज्या पण काही समस्या असतील त्या तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेजद्वारे विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले एडिटिंग संदर्भातील व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील, कारण आपल्या चॅनलवरती मराठीमधून एडिटिंग शिकवली जाते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्या समोर असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला मधल्या वर्तुळावर म्हणजेच प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि 1:1 हा जो रेशो 3 नंबरचा तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मीडियावरती जायचं आहे आणि बॅकग्राऊंडवरती जायचं आहे आणि तुम्हाला ब्लॅक बॅकग्राऊंड जो सिलेक्ट करून ओके करायचं आहे आणि तो बॅकग्राऊंड तुम्हाला असा 20 सेकंदापर्यंत घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडासा 20 सेकंदापर्यंत अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि ओके करा. त्याच्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या स्टार्टिंग पॉईंटला तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी जो तुम्हाला हा व्हिडिओ दिला आहे तो व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आणि कैचीच्या समोर चौकोनावरती क्लिक करून मोठ्या चौकोनावरती ऑफच्या समोरचा क्लिक करायचा आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी जो तुम्हाला या ठिकाणी तो इफेक्ट दिलेला आहे लाईकर इफेक्ट, तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि तुम्हाला तो जो इफेक्ट आहे तो सुद्धा असा मोठा करून घ्यायचा आहे. बॅक यायचं आणि तुम्हाला ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला स्क्रीन करायची आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपला जो व्हिडिओ तो अशा पद्धतीने आपल्याला दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी जो लायटिंगचा जो इफेक्ट दिला तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून फुल स्क्रीन अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर त्या इफेक्टवरती क्लिक करून त्याला सुद्धा तुम्हाला ब्लेंडिंगवरती क्लिक करायचं आहे आणि स्क्रीन करायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि दुसरा जो ओव्हरले इफेक्ट आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्याला सुद्धा अशा पद्धतीने कैची समोर चौकोनावरती क्लिक करायचं, ऑफच्या समोर चौकोनावरती क्लिक करायचं, बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंगवरती जायचं आहे आणि त्याची ब्लेंडिंगसुद्धा स्क्रीन करायची आणि ओके करायचं. त्याच्यानंतर पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि आपला जो आणखीन एक शेवटचा जो इफेक्ट राहिलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्याला सुद्धा कैची समोर चौकोनावर क्लिक करून ऑफच्या समोर चौकोनावर क्लिक करून असं मोठं करून घ्यायचं, बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंगवरती जाऊन तुम्हाला त्याला सुद्धा स्क्रीन करायचं आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या या व्हिडिओला एक बॉर्डर इमेज ॲड करायची. बॉर्डर इमेज ॲड करण्यासाठी तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी जी बॉर्डर पेज दिली ती तुम्हाला या ठिकाणी ॲड करून ती अशी पूर्ण व्हिडिओवरती अप्लाय करून घ्यायची आहे अशा पद्धतीने मी पाहू शकता. आणि कैची समोर चौकोनावरती क्लिक करून ऑफच्या समोर चौकोनावरती क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ तो थोडा पुढे घेऊन जायचा आहे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला जो हा इफेक्ट आहे तो मी तुम्हाला तो ब्लॅक स्क्रीन इफेक्ट दिला आहे सॉन्गचा, तो इफेक्ट तुम्हाला तो या ठिकाणी ऑफ करून टाकायचा पुन्हा आणि तो असं तुमच्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो हा व्हिडिओ आहे तो या ठिकाणी अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तो तुम्हाला जो उर्वरित जो भाग आहे तो या ठिकाणी असा काढून टाकायचा आहे सर्व व्हिडिओचा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सर्व व्हिडिओचा कैचीच्या बटनावर क्लिक करून ट्रिम टू राईट ऑफ प्ले करून टाकायचा आहे. सर्व झाल्यानंतर तुमचा जो व्हिडिओ तो या ठिकाणी तयार झालेला आहे. तर याच्यानंतर तुम्ही हे पाहू शकता की आपली बॉर्डर इमेज शेवटपर्यंत आहे, लास्ट तुम्हाला शेवटपर्यंत घ्यायची आहे, ओके करायची. याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या या व्हिडिओला एक लोगो ॲड करायचा. लोगो ॲड करण्यासाठी तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि तुमचा जो पण काही लोगो असेल तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. मी माझा जो आहे
यूट्यूबचा लोगो या ठिकाणी ॲड करून घेत आहे। अशा पद्धतीने तुम्हाला हा जो चौकोन दिसतो यावर क्लिक करून तो लोगो तुम्हाला असा व्यवस्थित काढल्या उजव्या किंवा तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही तो लोगो या ठिकाणी असा ॲडजस्ट करू शकता। या ठिकाणी लावल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंगवरती जायचं आहे। तुम्ही ओव्हरले किंवा मल्टिपल करू शकता। मी या ठिकाणी ओव्हरले करत आहे आणि ओके करायचं आहे। तो लोगो सुद्धा तुम्हाला असा पूर्ण व्हिडिओवरती अशा पद्धतीने अप्लाय करून घ्यायचा आहे। आणि मित्रांनो तुमचा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी एक्सपोर्टिंगसाठी एकदम असा रेडी झालेला आहे। तर एक्सपोर्ट करण्यासाठी सिंपल तुम्हाला या ठिकाणी तुम्ही डाव्या साईडला पाहू शकता की शेअरचं बटन आहे। तर शेअरच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ तो या ठिकाणी कोणत्याही रिझोल्यूशनमध्ये या ठिकाणी एक्सपोर्ट करून घ्यायचा। तर मी माझा व्हिडिओ 1440 पिक्सल या रिझोल्यूशनमध्ये एक्सपोर्ट करून घेत आहे।